नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या सगळे विषयकाक घटस्थापना नवरात्रीची शुभेच्छा. आतपळ्या आयचे खबरो. हुबळी अंकोला रेल्वे योजनेक मान्यता देऊ जाय म्हणून 28 सप्टेंबरात जिल्हाधिकारी कार्यालयात बहुसंख्यान अभिप्राय दिया. समाजसेवक जनार्दन गांवकर. कारवार. अंकोला हुबळी रेल्वे जाऊ जाय म्हणून अख्ख्या कारवार जिल्ह्याच्या जनतेले स्वप्न आशिल्ले ते पूर्णवताक येवच्या ऐन वेळारच काही विघ्न संतोषी लोकांन अरण्य नाश जाता म्हणून निमित्त सांगून कर्नाटका हायकोर्टात अर्जी घालून थांबवून दवरला. ही हुबळी अंकोला रेल्वे जाल्यार अभिवृद्धी दृष्टीन जिल्ह्यात खूप सुधारणा जातली. इतलेच न्ही तर स्थानिकाक उद्योग अवकाश मेळटलो म्हण ही रेल्वे योजना जाऊ जाय म्हण कारवार छत्रपती शिवाजी सेवा समितीचे अध्यक्ष श्री जनार्दन गांवकर हेमी माहिती दिला. कारवार अंकोला कुमटा येल्लापूर तालुक्याचे अनेक संघ संस्था या रेल्वे प्रकल्पासाठी प्रयत्न करतात. ज्या लोकांना एक झाड सुद्धा नाटली ना, एक झाडा उदा सुद्धा घायल ना, तेमका परिसराबद्दल विशेष माहिती ना असले काही ढोंगी लोक कर्नाटका हायकोर्टात वचून ही रेल्वे योजना जाऊ जायना म्हणून प्रयत्न करतात. कोर्टात जेन्ना या प्रकरणाची विचारणा झाली तेन्ना कर्नाटक हायकोर्टान या विषयाचेर साधक बाधक सत्य परिस्थितीची सखोल चौकशी करसाठी केंद्र सरकाराले पर्यावरण मंत्रालयाचे वन्यजीवी विभागाची कमिटी नेमून ती कमिटी आता कारवारच्या जिल्हाधिकारी कचेरीत 28 सप्टेंबरात 10 वाजता सरकारी चौकशीसाठी येतली आणि ही कमिटी सार्वजनिकाले बी अभिप्राय संग्रह करतली. त्यांना सगळे अभिमानीन जिल्हाधिकार्यालयात बुधवार 28 सप्टेंबराक सकाळी 10 वाजता हजर राहून हुबळी अंकोला रेल्वेसाठी आपले अनुभव आणि वैयक्तिक मनोबल दाखवू जाय. या वेळार युथ विद्यार्थी संघटना जास्तीत जास्त संख्येत हजर राहू जाय म्हणून समाजसेवक आणि कारवार छत्रपती शिवाजी सेवा समितीचे अध्यक्ष श्री जनार्दन गांवकर हेमी प्रसार माध्यमामार्फत सार्वजनिकाक कळयला. हांव जनार्दन गांवकर अध्यक्ष छत्रपती शिवाजी सेवा समिती कारवार तुमकीच सांगू इच्छिता म्हणल्यार आमगेली छत्रपती शिवाजी सेवा समिती आणि कारवार अंकोला कुमटा येल्लापूर अनेक संघ संस्था हुबळ्ळी अंकोला कारवार रेल्वे जावूं म्हणून खूब वर्सां लागून प्रयत्न करती आसा. हुबळ्ळी अंकोला रेल्वे जाल्यार कारवार आणि उत्तर कन्नड जिल्ह्याक अभिवृद्धी दृश्टीन खूब इतले फायदो जातलो आणि खूब इतले उद्योग अवकाश मेळटले. मित्रांनो, हुबळ्ळी अंकोला रेल्वे जायनोद म्हण थोडे ढोंगी परिसरवादी लोक केन्ना एक झाड नाटला, एक झाडा उदक घातलें ना असले लोक कर्नाटक हायकोर्टा वचून ही रेल्वे जायनोद म्हूण थांबोवन दवरले आसा. त्या लागून कर्नाटक हायकोर्टान ही रेल्वे जावसाठी हेजे साधक बाधक कितें म्हण विचार करसाठी केंद्र सरकाराचे पर्यावरण मंत्रालयाचे अंडर येवचे वन्यजीवी विभागाचे कमिटी नेमेला. ही कमिटी जिल्हाधिकारी कचेरी 28 तारखेक बुधवाराक 10 वाजता येवची आसा आणि ही कमिटी त्या दिवस सार्वजनिक अभिप्राय सुद्धा घेवचे आसा. त्या लागून आमचे कारवारचे बंधू भगिनी लोक 28 तारखेक 10 वाजता जिल्हाधिकारी कचेरी DC ऑफिसाक उपस्थित राहून तेमगेले वैयक्तिक मनोबल दाखोवता म्हणून हांव विनंती करता. विशेष करून आमगेले युवा जनते विद्यार्थी समुदाय 28 तारखेक 10 वाजताक जिल्हाधिकारी कचेरी येवन तेमगेले वैयक्तिक मनोबल शांती रितीन दाखोवता म्हूण विनंती करता आणि हे व्हिडिओ जाता तितले शेअर करा. नमस्कार. कारवार नंदनगदाच्या संत निरंकारी मिशन संस्थेमार्फत रक्तदान जागृती मोहीम. कारवार. कारवार नंदनगदाच्या संत निरंकारी मिशन तर्फेन 2 ऑक्टोबरार रक्तदान शिबिराच्या आयोजनाच्या जागृती करसाठी संत निरंकारी संस्थेमार्फत सुमार 50 पेक्षा जास्त भक्तान बायकाचेर आयतवाराक 25 सप्टेंबराक रॅली काढून सुंकेरी कडवड भागात जागृती मोहीम यशस्वी केली आणि रक्तदानी इच्छुकांक रक्तदान करचे अशी विनंती केली. रक्त हे मानवाल्या शरीरातच वाहू जाय, ते जमनीर न्ही असे निरंकारी बाबा हरदेव सिंगजी महाराजाच्या आदेशाप्रमाणे ही जागृती केली. विविध समाजकार्याबरोबर ही संस्था रक्तदानाचे कार्य घडवून हाडता. 2 ऑक्टोबराक ही संस्था नंदनगदाच्या मणिकट्टा तेलंग रस्त्याच्या संत निरंकारी सत्संग भवनात रक्तदान कार्यक्रमाचे आयोजन करतली. इच्छुक रक्तदानीन रक्तदान करून समाजकार्य करचे असे या संस्थेमार्फत सार्वजनिकाक कळयला.
कारवार अंकोला क्षेत्रात विधानसभा निवडणुकीत त्रिकोणी लढतीची शक्यता. कारवार अंकोला विधानसभा क्षेत्रात येवच विधानसभा निवडणुकीत बीजेपी पक्षातर्फे आताचे आमदार रुपाली नायक तर काँग्रेस पक्षावतीन माजी आमदार सतीश सैल आणि अपक्ष म्हण माजी मंत्री आनंद अस्नोडकर हेमी विधानसभा निवडणूक लढयतले अशें कळला. जाल्यार कारवार अंकोला क्षेत्रात सध्या गाजत आशिल्लो अभिवृद्धीचो विषय म्हणल्यार कारवार सुपर स्पेशिलिटी हॉस्पिटल. तू मैमै कन स आमदारान विधानसभेत अखेर एकच वेळा सर्वानुमतान आवाज केल्ल्याक कारवार जिल्ह्यात मल्टी स्पेशिलिटी हॉस्पिटल करची परवानगी आरोग्य मंत्र्यान दिला अशें म्हणटात. पण ते कुमटा जातले अशें आयकूं येता. पण प्रत्येकटो आपापल्या प्रयत्नानच हॉस्पिटल मंजूर जाले अशें श्रेय घेता. कारवार हॉस्पिटल वैल दर्जाक व्हरून सुपर स्पेशिलिटी हॉस्पिटलाची सगळी सवलत मेळटली अशें आमदार रुपाली नायक म्हणटात. जाल्यार सार्वजनीक म्हणटकी मतदानाचेर बहिष्कार घालतले म्हणटरीत हो विशय 15 दिवसां सोडयलो. अशेंच जिल्ह्यात बाकी अभिवृद्धी खातीर निराश्रिताली समस्या, उदकाची समस्या, रस्त्याची समस्या, उद्योग सृष्टी अशा विचारचे जनतेक सवलत मेळू जाय म्हूण या स आमदारान विधानसभेत आवाज उठयल्यार सगळे थोडी तरी समस्या सुटू शकता. म्हण जोपर्यंत कामगिरी अस्तित्वात येना तोपर्यंत जिल्ह्याच्या जनतेन मतदानाचेर बहिष्कार घालूनच अशी कामां करून घेवचे अशें योग्य म्हूण मतदार म्हणटात. हितूंत आमदाराले कितें योगदान आसा तें करचे नंतर मत मागचे अशें जिल्ह्यातले युवा समुदाय अभिप्राय व्यक्त करता. आता मतदार हुशार जालात हे कळून येता. आमदार हेजेर कितें क्रम घेता ते पळोवचे पडटले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.